मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आपली गाडी घेऊन आलेलो आहे इथं सारंग ऑटोमोबाईल्सवर. आपल्या टाटा टियागोचे नवीन टायर चेंज करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. मित्रांनो आपली ही टाटा टियागो 2021 मॉडेल आहे. मित्रांनो, त्याचं एक टायर फुटलं होतं. त्याच्यामुळं मी स्टेपनी वापरत होतो. मित्रांनो, एक 6 महिनाभर मी स्टेपनी वापरलो. आता मी जस्ट आलेलो आहे. समोरचे दोन्ही टायर चेंज करायचे आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, टायर चेंज करण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. आता प्रॉपर इथे मशीन्स वगैरे असल्यामुळे टायर फुटण्याची वगैरे काही भीती नसल्यामुळे मी इथे सारंग ऑटोमोबाईल्सवर आलेलो आहे मित्रांनो. नांदेड रोडला आहे हे ऑटोमोबाईल्स. सारंग व्हील्स असं दुकानाचं नाव आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा जुना टायर आता रिंगमधून काढलेला आहे. हा टायर फुटला होता मित्रांनो. मी त्याच्यामध्ये ट्यूब वापरत होता मित्रांनो. ट्यूबचा यूज केला होता. पाहू शकता ही आपली गाडी आहे, थांबलेली आहे. लातूर पासिंग आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे मधले ट्यूब आहे मित्रांनो. त्या टायरच्यामध्ये मी ट्यूब यूज केला होता टायर चिरल्यामुळे. आणि आपण अपोलोचेच घेतलेले आहे मित्रांनो दोन्ही टायर. टायर साईज म्हणलं तर 175 65 14 इंच हे टायर आहेत मित्रांनो आपल्या गाडीचे. समोरचे दोन्ही टायर मी चेंज करत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता हे आता हे दुसरा टायर बसवायची प्रक्रिया चालू झालेली आहे. प्रॉपर ऑइल वगैरे लावून टायर बसवत आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं टायर फुटण्याचे वगैरे किंवा चिरण्याचे काही प्रॉब्लेम होत नाही तिथे. तुम्ही पाहू शकता पूर्ण मशीन बसवलं जातं मित्रांनो प्रॉपर प्रमाणे. हे बघा टायर बसलेला आहे. हा बघा मित्रांनो, टायर पूर्ण रिंगवर चढवलेला आहे. आता हवा मारून चेक करण्यात येईल. हे बघा मित्रांनो, हवा भरलेली आहे टायरमध्ये. मित्रांनो, टायरच्या किमतीबद्दल जर सांगायचं झालं तर मला एक टायर 4600 रुपये पडलेला आहे मित्रांनो. उदगीरमध्येच मी हे टायर घेतलेलं आहे, पवार टायर्स या दुकानावर. सारंग व्हील्सच्या बाजूलाच दुकान आहे मित्रांनो टायरचं, पवार व्हील्स. हे पाहू शकता दुसरा टायर पण खोलला जात आहे. एक टायर रेडी झालेला आहे मित्रांनो. आणि रिंग थोडा बेंड झालेला असल्यामुळे हाताने त्या रिंगला सरळ करण्यात येत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. हे दुसरं टायर आलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता हा टायर बसवलेला आहे. आता हे अलाइनमेंटच्या अगोदर टायरचे जे बॅलन्सिंग आहे ते पाहण्यात येत आहे मित्रांनो. हे दोन्ही टायर आपले खोललेले आहेत. इथं व्हील बॅलन्सिंग चालू आहे मित्रांनो. एका रेषेमध्ये आहे की नाही ते पाहण्यासाठी व्हील बॅलन्सिंग करत आहे तिथं. मशीनद्वारेच पूर्ण काम केलेलं जातं मित्रांनो इथं. हे पाहू शकता दुसरा टायर पण आपला तयार झालेला आहे. हा पहा मित्रांनो, दुसरा टायर पण आपला तयार झालेला आहे. हे बॅलन्सिंग चालू आहे एक टायरची, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, बॅलन्सिंग झालेलं आहे. आता ह्या टायर जाऊन गाडीला फिट करण्यात येईल. हे पाहू शकता तुम्ही. हा टायर कोड्रावर साईडचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, माझ्या गाडीचे जे स्टॉक टायर होते ना, ते स्टॉक टायर जे आहेत ते
ब्रिस्टन कंपनीचे होते मित्रांनो. जेव्हा मी गाडी घेतली होती तेव्हा ब्रिस्टन कंपनीचे साले होते. आणि स्टेपनी टायर आहे ते जे की टायर होता. तुम्ही पाहू शकता टायर अभी फिटिंग चालू आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही इथे नवीन टायर चेंज केलेले आहेत. जुन्या टायर सोबतच घेतलेलं आहे. आणि तिथं अलाइनमेंट व्हील बॅलन्सिंग सगळं इथेच केलेलं आहे मित्रांनो. तर चांगला आपला एक्सपिरियन्स होता मित्रांनो. काम पण खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे इथं गाड्याचं. तर तुम्हाला पण यायचं असेल तर इथे येऊ शकता मित्रांनो. हा हे नांदेड रोडला पेट्रोल पंपासमोर आहे मित्रांनो. उदयगिरी कॉलेजच्या अलीकडे साईडला इथं आम्ही केलेलं आहे सारंग व्हील्स या ठिकाणी. तर मित्रांनो असंच व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. पुढे अजून व्हील बॅलन्सिंग वगैरे व्हायची आहे गाडीची. तर हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की सांगा मित्रांनो. तर असेच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत जाईल मी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. 35 सेट केले.